होय व हा माझं नेट लय स्लो चालतंय, काय करू? एक काम कर घे, काय तुझ्या तोंडाला जोड घे का म्हणजे लय फास्ट चालत. काय होय व हा काय अहो, मी तुमचा मोबाईल असते तर किती बरं झालं असतं. का ग? अहो तुम्ही माझ्याकडे सारखं बघत बसला असतं, मला खिशात घेऊन फिरलं असतं. होय अगं, पडला फुटला असता तर बदलून बी टाकला असता. काय ऐकलेत का? हा पाडव्याला मी हळदी कुंकू ठेवले, बायकांना काय देऊ मी? एक काम कर घे, हा माझा नंबर देऊन टाक. काय मैं रंग शरबतों का. अय्या मी कोण? तू गडोळाचं पाणी. काय होय व हा मी काय म्हणते, काय म्हणते? अहो सकाळ सकाळ जरा पेपर वाचत जावा, कशाला? त्यात राशी भविष्य हे दाखवतेत. हा कळते त्यात ना आपल्याला भविष्य काय होणार आहे काय नाही. अगं माझं भविष्य मला दररोज सकाळी समजतंय. कस काय? अगं तुझा चेहरा बघूनच समजतंय आज दिवस कसा जाणार आहे ती. काय होय ग, काय हो? आज सकाळी तुझ्या शाळेचा दाखला मला सापडला. काय अहो, किती दिवस झाले शोधत होते मी. अगं त्याच्यावर एक लिहिलेलं बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं ग. काय लिहिलं होतं असं? त्याच्यावर असं लिहिलं की खूपच आज्ञाधारक. काय हो? हा अहो दुसऱ्याची मुलं सांभाळायचं म्हणजे लय कठीण काम आहे. का ग? लय वैताग आलाय बघा मला. तू कोणाचं सांभाळलंय? माझ्या सासूचं.